So today we are proceeding to the next part of our lesson, that is evolved evidences of evolution. After understanding what is heredity and what is evolution, you know that evolution is a gradual change occurring over a long duration. That means evolution is an everlasting process which gives rise to new species from the old species. Okay, now all you know that evidences, if evolution takes many years to complete it, and from the animals, simple organisms, complex organisms are derived, from that complex organisms the other animals and human being is derived, that you all know. But in your mind there may be a question that what is the proof for this evolution has occurred? What is proof behind it? Okay, there are certain proofs behind the theory of evolution. Those proofs we call as evidences of evolution. As written here, evolution is an everlasting process. The proof to support this evolution process are called as evidences of evolution. There are many types of evidences of evolution, such as morphological evidences, anatomical evidences, vestigial organs, palynotological evidences, connecting links, and embryological evidences. All these six type of evidences gives many examples in front of us that proves us that evolution has occurred on the earth. Let's understood those evidences one by one. As apan aplya dharyacha pudhcha bhagakade jauyat. Evidences of evolution. Evidences याचा मराठी मध्ये अर्थ पुरावे. इवोल्यूशन झाले, उत्क्रांती झाले, उत्क्रांती पृथ्वीवरती झालेली आहे याचे पुरावे, असं या स्टेटमेंटचा अर्थ होतो. इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन म्हणजे उत्क्रांतीचे पुरावे. ओके, आफ्टर म्हणजे तुम्ही पूर्ण हेरिडिटीचा पार्ट समजून घेतला, ट्रान्सलेशन, ट्रान्सक्रिप्शन, ट्रान्सलोकेशन हे समजून घेतलं, त्याच्यानंतर इव्होल्युशनची थेअरी आपण समजून घेतली, इव्होल्युशन हे सुद्धा तुम्हाला बऱ्यापैकी चांगलं समजलेलं आहे. याच्यानंतर तुमच्या मनात कदाचित प्रश्न उद्भवला असेल की हे इव्होल्युशन झालेलं आहे, याला पुरावे काय आहेत, म्हणजे नक्की कसं झालं, ते आम्हाला खरोखर झालं की नाही हे दाखवा, पुरावे आहेत का याचे? तर याचे पुरावे आहे. या उत्क्रांतीच्या पुराव्यांना आपण इंग्रजीमध्ये इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन म्हणतो. ऍक्च्युली इव्होल्युशन ही एव्हरलास्टिंग प्रोसेस आहे. उत्क्रांती ही अखंड कालावधीपर्यंत चालणारी एक प्रक्रिया आहे. ओके, ही प्रक्रिया घडत असताना एका टिपिकल एका प्रजातीपासून अनेक प्रजाती उत्पन्न झालेल्या आहेत. म्हणजे साध्या सिम्पलर मायक्रो ऑर्गॅनिझम, साध्या सिम्पल ऑर्गॅनिझम्स पासून कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम्स निर्माण झाले, आणि त्या कॉम्प्लेक्स ऑर्गॅनिझम पासून मल्टी सेल्युलर ॲनिमल्स म्हणा किंवा ह्युमन बिंग्स हे डेव्हलप झालेले. हे तुम्ही इव्होल्युशन मध्ये शिकलेले आहात. मग त्याचे इव्हिडन्सेस कोणते आहेत? ओके, इथे आपण इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशनची डेफिनेशन बघूया. द प्रूफ टू सपोर्ट दिस प्रोसेस आर कॉल्ड एज द प्रूफ टू सपोर्ट दिस प्रोसेस ऑफ इव्होल्युशन आर कॉल्ड एज इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. उत्क्रांती झाली आहे हे दाखवणारे अनेक पुरावे म्हणजे आपण म्हणूया इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. मग कोणकोणते पुरावे आपल्या समोर आहेत? सहा प्रकारचे पुरावे आपल्या सोबत आहेत. हो, आपल्याकडे पुरावे आहेत, म्हणून आपण म्हणतो की इव्होल्युशन हे उत्क्रांती ही पृथ्वीवरती अब्जावधी वर्षापासून झालेली आहे, आणि या इव्होल्युशनच्या प्रक्रियेमध्येच शेवटी माणसाचा उगम हा झालेला आहे. मग कोणकोणते प्रूफ्स आहेत इथे? तर पुस्तकामध्ये दिलेल्या मेथडनुसार मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सेस, अनाटॉमिकल इव्हिडन्सेस, पॅलॅनोटॉलॉजिकल इव्हिडन्सेस, वेस्टिजियल ऑर्गन्स, कनेक्टिंग लिंक्स अँड एम्ब्रिओलॉजिकल इव्हिडन्सेस, हे सहा इव्हिडन्सेस आपल्या समोर आहेत. त्याचा आपण एकानंतर एक असा अभ्यास करूया. अमंग दीज इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन द फर्स्ट वन इज मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स. ओके, नाउ व्हॉट इज द मीनिंग ऑफ मॉर्फोलॉजी? मॉर्फोलॉजी मीन्स एक्सटर्नल अपिअरन्स, विजिबल कॅरेक्टर ऑफ एनी ॲनिमल ऑर ऑफ एनी प्लांट. दोज एक्सटर्नल फीचर्स, दोज एक्सटर्नल कॅरेक्टर, विजिबल कॅरेक्टर आर कॉल्ड ॲज अ मॉर्फोलॉजिकल कॅरेक्टर्स. नाउ व्हॉट इज द मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स? सिमिलॅरिटीज इन एक्सटर्नल अँड विजिबल फीचर्स आर कॉल्ड ॲज
morphological evidence. What is the meaning of this term? Now let me take an example of animals. Let me take the example of cat, dog and goat, etc. Okay. Now imagine in front of your eyes the structure of a cat, a dog and a goat. What do you observe in these animals? Means the cat is having head, it is having two eyes, it is having nostrils, it is having two ear pinnae, it is having a single mouth. In the same way, there is the same position of all these features in the diagram of dog or and cat also. Okay, the dog and goat, these both are also having the head, the facial characters. These both or these three all are having the two eyes there, one nostrils are there and the ear pinnae are there and the mouth are there. All they are having these ear pinnae and these mouth on a typical similar position. But do you have observed all these characters are same? Yes, the dog, the cat, the goat all are having the same characters. This shows that these are the external features of the our animals. These are the some common external features of our animal, cat, dog and goat. This shows that all these animals are having a common origin. All there is the same origin of all these. Okay, all these animals, cat, dog and goat, all are evolved from the same origin. This shows that all the animals are having and common ancestor. Okay, number of animals are there around us, the dog, the cat, the cows, the buffaloes, the elephants, the wolves, all are animals. Okay, let me see all their similar characters. All are having four legs, all are having the trunk, all are having their tail, they are having the face, eyes, ears, nostrils, mouth. This shows that as these all animals are having similar structure, this shows that their origin is same. That is, they are having a common ancestor. They are originated from a single animal. And according to the need, their body structure is changed. So that we have given the different names like the dog, cat and goat, etc. Let me take another example of plants also. Let me consider the example of a chiku plant and a mango plant. What do you observe? That these two plants are having the stem, the roots, the leaves. They are also having the fruits also. The name of the fruit is only different. Okay. Among these two plants are having leaves. Both type of leaves are having the similar structure. Both type of leaves having the green color. Both type of leaves having the similar venation. They both are having the petiole. Both the plants give rise to flowers and those flowers converts into fruits that we call as chiku and mango. This shows that they both are having the common ancestor. That common ancestor which are having the roots, which are having the stem, the branches, the leaves. This shows that all plants are derived from a single origin. That is, all plants are having the common ancestor. These two examples explains us that any animals and any plants, they are having the similar origin. They are originated from a common ancestor. That is morphological evidence. आता पण morphological evidence म्हणजे काय डिटेल मध्ये बघूया. मॉर्फोलॉजी म्हणजे एक्सटर्नल अपिअरन्स, म्हणजे बाह्य रूप. कुठल्याही ॲनिमलचं, कुठल्याही प्लांटचं, कुठल्याही प्राण्याचं बाहेरून जे दिसणारं रूप आहे, जे डोळ्यांना आपल्याला दिसणारे त्याचे कॅरेक्टर्स आहेत, त्यांना आपण मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स असं म्हणतो. आता मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्सचे डेफिनेशन काय होऊ शकते बघा. सिमिलॅरिटीज इन एक्सटर्नल कॅरेक्टर्स अँड द विजिबल कॅरेक्टर्स ऑर विजिबल फीचर्स आर कॉल्ड ॲज अ मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स.
त्यांच्या बाह्य रूपाचे जे दिसणारे जे काही फीचर्स आहेत, जे काही कॅरेक्टर्स आहेत, त्यांना आपण मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स असं म्हणतोय. ठीक आहे, मग आता याचं एक उत्तम उदाहरण काय आहे, याचं एक उत्तम उदाहरण आपण इथे घेऊया. कुठलेही अॅनिमल्स, इथे तीन अॅनिमल्सची नावं मी घेतलेली आहेत, कॅट, डॉग अँड गोट. तीन अॅनिमल्स तुमच्या डोळ्यासमोर आणा, कॅट, डॉग अँड गोट. तिघही अॅनिमल्सना चार पाय आहेत, शेपूट आहे, त्यांचे फेशियल कॅरेक्टर्स सिमिलर आहेत, म्हणजे तिघांच्याही चेहऱ्यावरती आपल्याला दोन कान दिसतील, नाकपुड्या दिसतील त्यांच्या, डोळे त्यांचे पोझिशन मध्ये आहेत, जसे की या अॅनिमल्स आहेत तसेच या अॅनिमल्स आहेत तसेच या अॅनिमल्स आहेत. डोळे आहेत त्यांचे पोझिशन, त्यांचे कान आहेत, त्यांचं तोंड आपल्याला दिसते, किंवा त्यांच्या अंगावरती केस आहेत हे सुद्धा आपल्याला दिसते. या सगळ्या गोष्टी, हे आता मी जे तुम्हाला एक्सप्लेन केलेले कॅरेक्टर्स आहेत, अंगावरचे केस, त्याच्यानंतर त्यांचे कानाची पोझिशन, त्यांना डोळे आहेत दोन, त्यांना नाकपुड्या आहेत दोन, त्यांचं तोंड आहे, हे त्यांना शेपूट आहे, त्यांना चार पाय आहेत, पायांना नख आहेत, हे कॅरेक्टर्स या तिघांमध्येही कॉमन आहेत. याच्यावरून आपण असा अंदाज लावू शकतो की या तिघांचे कॉमन अँसेस्टर आहेत, या तिघांचाही उगम एकाच कुठल्या तरी प्राण्यापासून झालेला आहे. आपण या तिघांचं उदाहरण सोडून जगातल्या असंख्य प्राण्यांचं जरी उदाहरण घेतलं, कुठलेही तुम्ही पाळीव प्राणी घ्या, कुठलेही तुम्ही जंगली प्राणी घ्या, तुमच्या आजूबाजूला दिसणारे प्राणी घ्या, किंवा कधी तुम्ही दूरवरच्या देशातले प्राणी, हे सगळे डोळ्यासमोर आणा, या सगळ्या उदाहरणावरून तुम्हाला असं दिसेल की या सर्वांना चार पाय आहेत, सर्वांनाच शेपूट आहे, सर्वांनाच कान आहे, सर्वांच्याच अंगावरती केस आहेत, सर्वांनाच दोन डोळे आहेत. या सगळ्याचा अर्थ असा होतो की या सर्व अॅनिमल्स, जगातले हे सर्व चतुष्पाद अॅनिमल्स आहेत, त्यांचं एक कॉमन ओरिजिन आहे, ते एकाच कॉमन अँसेस्टर पासून उदयास आलेले आहेत, म्हणजेच एकाच प्रजातीपासून ह्यांच्या पुढच्या अनेक प्रजाती ह्या निर्माण झालेल्या आहेत. हे झालं प्लांट अॅनिमल्सच्या बाबतीत मॉर्फॉलॉजिकल इव्हिडन्स. आता आपण दुसरं एक उदाहरण घेऊया, प्लांट्स. एखादं तुम्ही चिकूचं रोपटं झाड तुमच्या समोर आणा, तुम्ही पेरूचं झाड तुमच्या डोळ्यासमोर आणा, तुम्ही मँगो म्हणजे आंब्याचं रोपटं किंवा आंब्याचं झाड तुमच्या समोर आणा, तुम्हाला सगळ्यांना कॉमनली दिसेल की या सर्व प्लांट्सना, चिकू, आंबा आणि पेरू किंवा कुठली आणखी उदाहरण तुम्ही, या सर्व प्लांट्सना स्टेम आहे, खोड आहे, रूट्स आहेत म्हणजेच मूळ आहेत, त्यांना फांद्या आहेत आणि त्यांना पान आहेत. समजा एक आपण विशिष्ट आकार रचना घेऊ, पानाचा आकार आपण लक्षात घेऊ, सर्वांचेच पान, या तीनही प्लांट्सचे उदाहरण मी जे तुम्हाला दिले, त्या तिघांचीही पानं जी आहेत ती हिरव्या रंगाची आहेत. त्या तिघांच्याही पानांचं आपण व्हेनेशन आपण बघितलं तर जाळीदार शिरा विन्यास इथे आपल्याला दिसतो, म्हणजे त्यांच्या पानांच्या शिरांची जाळी आपल्याला झालेली दिसते. त्या सर्वांनाच स्टाक किंवा पेटिओल आहे. त्या सर्वच झाडांना फांद्या आहेत, त्या सर्वच झाडांना मूळ आहेत. याच्यावरून आपण असं म्हणू शकतो की चिकू, मँगो, पेरू, पपई किंवा कुठलीही तत्सम सगळी झाडं जी आहेत, त्यांचे एक कॉमन ओरिजिन आहे, एकाच कुठल्या तरी झाडवर्गीय प्रजातीपासून या सर्व, पुढे चिकू, आंबा किंवा केळी, अननस या सर्व झाडांच्या प्रजाती ह्या निर्माण झालेल्या आहेत. याचा अर्थ त्यांचा ओरिजिन एकच सेम आहे, त्यांचा ओरिजिन कॉमन आहे, एकाच ओरिजिन पासून हे सगळे अॅनिमल्स निर्माण झालेले आहेत, म्हणजेच त्यांचा एकच कॉमन अँसेस्टर आहे. हे झालं मॉर्फोलॉजिकल इव्हिडन्स.